सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। नौदल सप्ताह 2023च्या अनुषंगानं नौदल आणि जिल्हा रुग्णालयाच्या वतीनं मालवण ग्रामीण रुग्णालय इथं आयोजित केलेल्या विविध रोगनिदान शिबिराला मालवण वासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। या शिबिरात मेडिसिन, सर्जरी, नाक कान घसा, डोळे विकार, दंत विकार, लहान मुलांचे विकार, त्वचा विकार, स्त्रीरोग समस्या आणि अन्य विकार इत्यादी आजारांवर नौदलाच्या मुंबई येथील अश्विनी हॉस्पिटलमधील नौदलाच्या तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत तपासणी, रोगनिदान आणि उपचार करण्यात आले। यावेळी सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते। तपासणी अंती निवडलेल्या शस्त्रक्रिया पात्र रुग्णांना शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे। या शिबिरामध्ये नौदलाचे तज्ज्ञ डॉक्टर MD इद्रिस यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टरांची टीम मालवणात दाखल झाली। यावेळी आभा कार्ड, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे गोल्डन ई कार्ड काढण्यात आली। अवयवदान प्रतिज्ञा आणि जनजागृती यावेळी करण्यात आली। शिबिरातील मोतीबिंदू झालेल्या रुग्णांसाठी जिल्हा रुग्णालय इथं मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलं जाणार आहे। आता सगळी माझी फिजिकली मी नॉर्मल होते, पण माझ्या आता 5-6 महिन्यापासून माझी गावी आल्यापासून जरा हात वगैरे पाण्यात काम करते म्हणून दुखत होते। त्याच्यासाठी मी इथे ट्रीटमेंटसाठी आली, कॅम्प लागला म्हणून। तर मला म्हणाले नेव्हीचा, कारण माझे मिस्टर मर्चंट नेव्हीमध्ये होते, म्हणून मी मुद्दामून नेव्हीची लोक आहेत, चांगली लोक असतील म्हणून त्याच्यासाठी मी मुद्दामून आले। आणि मला आता ट्रीटमेंट एकदम छान मिळाली, व्यवस्थित मिळाली। ब्लड टेस्ट केलं आणि माझे रिपोर्ट आहेत ते आता मला मोबाईलवर येणार। आज मालवण ग्रामीण रुग्णालय NHM अंतर्गत दंतवैद्यकीय व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आले। जिल्हा रुग्णालय ओरस आणि नौदल यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचं आयोजन करण्यात आलं। या शिबिराला जनतेचा उत्स्फूर्त पाठिंबा दिसतोय आणि या शिबिरासाठी जे लाभार्थी उपस्थित राहतील त्यांचे वेगवेगळ्या राष्ट्रीय कार्यक्रमात नोंदणी होऊन त्या राष्ट्रीय कार्यक्रमाच्या अंतर्गत त्यांच्या सगळ्याच लाभ दिले जातात। उदाहरणार्थ PMJYचं गोल्डन कार्ड, राष्ट्रीय आरोग्य अभियानातलं कार्ड, त्यांचे वेगवेगळ्या म्हणजे त्याचा अंतर्भाव करून त्यांना सर्व सुविधा, शस्त्रक्रिया, उपचार इथे केली जाते। सगळं उदाहरणार्थ रक्तदाब, डायबिटीज आणि कॅन्सर या सर्व रोगाची तपासणी होऊन प्राथमिक उपचार इथे केले जातील। त्यामुळे या सर्व शिबिराचा सर्व जनतेने लाभ घ्यावा असंही आरोग्य खात्यातर्फे आणि नौदलातर्फे मी आवाहन करतो। आणि या शिबिरासाठी यशस्वी करण्याकरता माननीय तहसीलदार मॅडम, CO नगर परिषद, जिल्हा शल्य सिंधूर, जिल्हा आरोग्य अधिकारी सिंधूर या सर्वांनी आपलं मनुष्यबळ उपलब्ध करून देऊन हे शिबिर कसं यशस्वी होईल याच्याकडे लक्ष द्यावं याचे आवाहन करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।